आपण चिकन लिव्हर रेसिपी। त्याच्यासाठी मी तेजपत्ता घेतलेला आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी, दगडफूल आणि हिरवी वेलची, 2 चमचे हळद घेतले आहे, 2 चमचे गरम मसाला, 3 चमचे धना जिरा पावडर, मीठ स्वादानुसार घेतलेले आहे। हा लाल तिखट आहे, हे मी 4 चमचे घेतले आहे। तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही घ्या। 1 वाटी दही, ही कलेजी आहे लिव्हर, ती स्वच्छ धुवून त्याला फक्त मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेले आहे। हे कांदा खोबऱ्याचं वाटण जे आपण आधी करून घेतलं ते, आणि हे तेल। आता आपण तयारी करायला घेऊया। आपण वाटप काढूया। त्याच्यासाठी मी 3 कांदे लांब कापून घेतलेत आणि अर्धा वाटी खोबरं कापून घेतलेलं आहे। आता मी तेलामध्ये कांदा फ्राय करून घेणार आहे। हा फ्राय झालेला कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेईन। हे खोबरं भाजून घेऊया। हे जेवढं गोल्डन ब्राऊन होईल तेवढा ग्रेव्हीचा कलर छान येणार, त्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे। खोबरं भाजून झालेलं आहे, त्याला चांगला ब्राऊन कलर आलेला आहे बघा। आता आपण हे कांदा आणि खोबरं एकत्र मिक्सरला लावून घेऊ। तेल घातलेलं आहे, आता त्याच्यात मी तेजपत्ता सगळा खडा मसाला घालून घेणार आहे। या तेलातच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे। सगळे मसाले, सुके मसाले मी ॲड केले त्याच्यातच। हे बघा, त्याच्यातच मी आता वाटप ॲड करणार आहे। आता हे मसाले जरा शिजायला द्यायचे आपल्याला। हवं तर थोडंसं पाणी ॲड करूया। पाणी ॲड केल्यावर ग्रेव्हीला छान कलर आला बघा। हे बघा, आता ह्याच्यात आपण लिव्हर ॲड करूया। हे एकदम नाजूक असतं, त्याच्यामुळे ते डेलिकेटली हँडल करायचं। दही, याला 5 मिनिटं मंद आचेवर शिजायला द्यायचं। अगदी 5 मिनिटच लागणार आहे ग्रेव्ही व्हायला। हे बघा, मस्त टेस्टी डिलिशियस चिकन लिव्हर ग्रेव्ही झालेला आहे।